किती आहेस म्हणून झाली किती आता काय सर किती झाली किती त्या काय तर झाली किती झाली किती म्हणाली झाल किती काम याच्यातून त्याची फोटो झाल किती आणि किती झाल का म्हणे आता अरे आम बरे बसलेले घराकडे आणि आई किती कामड्या मग हाणू घ्याल म्हणे अरे किती हात गेलो त्याने राहिलं बागड खायला भगवान है कहाँ रे तू है खुदा है कहाँ रे तू